नमस्कार मित्रांनो, एन ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी बुक कीपिंग अँड अकाउंटन्सी 50 मार्काच्या फर्स्ट टर्म एक्झामच्या 2022-23च्या प्रश्नपत्रिकेच्या सोबत आपण पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करूयात. यापूर्वी आपण मराठी, इंग्रजी, अर्थशास्त्र, चिटणीसांची कार्यपद्धती, वाणिज्य संघटन या विषयाच्या संदर्भातल्या क्वेश्चन पेपर अपलोड केलेले आहेत. त्याचबरोबर आज आपण बुक कीपिंग अँड अकाउंटन्सी ह्या वाणिज्य शाखेच्या आणखी एका विषयाची प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांसाठी अपलोड करत आहोत. या प्रश्नपत्रिकेच्या बेसवरती आपण अकाउंट विषयाची तयारी करावी या हेतूने आपण ह्या सगळ्या प्रश्नपत्रिका अपलोड केलेल्या आहेत. चला तर पाहूयात प्रश्नपत्रिकेत कोणते क्वेश्चन आहेत. यानंतर ही प्रश्नपत्रिका टेलिग्राम चॅनलवरती देखील अपलोड केली जाणार आहे, तर टेलिग्राम चॅनलला देखील भेट द्या, जेणेकरून तुम्हाला ज्या फाईल आवश्यक आहे, ज्या प्रश्नपत्रिका आवश्यक त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होतील. क्वेश्चन पहिला, ॲन्सर द फॉलोइंग ॲज डायरेक्टेड. यामध्ये एक क्वेश्चन आहे, डू यू ॲग्री और डिसॲग्री विथ द फॉलोइंग स्टेटमेंट. सहमत किंवा असहमत आहात तर ते सांगायचे 4 मार्कासाठीच आहे. पहिला क्वेश्चन त्यामध्ये, इनडायरेक्ट एक्सपेन्स डेबिटेड टू ट्रेडिंग अकाउंट. सेकंड आहे, ऑल रिसिप्ट्स आर द आयटम ऑफ रेव्हेन्यू इन्कम. तिसरा आहे, sacrifice ratio is calculated at the time of admission of partner. And fourth आहे, revaluation account is also called realization account. B हा सेकंड उपप्रश्न आहे, आन्सर इन 1 सेंटेन्स ओनली, 4 मार्कासाठीचा. यामध्ये 4 क्वेश्चन दिलेले आहेत. व्हॉट इज द लायबिलिटी ऑफ अ पार्टनर. दुसरा आहे, व्हॉट डू यू मीन बाय रिकरिंग एक्सपेन्स. तिसरा आहे, व्हॉट इज मीन बाय गुडविल. आणि चौथा आहे, व्हॉट इज मीन बाय रिटायरमेंट ऑफ पार्टनर. उपप्रश्न आहे, सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट फ्रॉम द अल्टरनेटिव्ह बिलो अँड रिराईट द सेंटेन्स. रिराईट म्हटलं की पुन्हा सेंटेन्स लिहायचं असतं, समजून घ्या. यामध्ये पहिला, लायबिलिटीज ऑफ पार्टनर्स इज पार्टनरशिप बिझनेस इज डॅश डॅश लिमिटेड, अनलिमिटेड, लिमिटेड अँड लिमिटेड, अनलिमिटेड, नन ऑफ द. दुसरा आहे, इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट इज अ डॅश डॅश अकाउंट, कॅपिटल, रिअल, पर्सनल, नॉमिनल. तिसरा आहे, गेन रेशो इज इक्वल टू डॅश डॅश रेशो लेस ओल्ड रेशो, न्यू इक्वल कॅपिटल सॅक्रिफाईस. चौथा आहे, व्हेन गुडविल इज विड्रॉल बाय द पार्टनर डॅश डॅश अकाउंट इज क्रिएटेड, रिव्हॅल्युएशन, कॅश बँक, करंट, प्रॉफिट अँड लॉस ॲडजस्टमेंट. आहे 4 मार्कासाठीचा क्वेश्चन. गिव्ह द 1 वर्ड फ्रेज ऑर टर्म विच कॅन सुटेबल इच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट. पहिला आहे त्यामध्ये, डेबिट बॅलन्स ऑफ ट्रेडिंग अकाउंट. सेकंड आहे, ॲन अकाउंट ओपन फॉर रिव्हॅल्युएशन ऑफ असेट अँड लायबिलिटीज. थर्ड आहे, एक्सपेन्स ऑफ टोटल असेट्स और द लायबिलिटीज ऑफ अ नॉन फॉर प्रॉफिट कन्सर्न. आणि चौथा आहे, मेथड ऑफ कॅपिटल इज विच कॅपिटल ऑफ पार्टनर रिमेन सेम. आपल्या ॲक्च्युअल प्रॉब्लेमला सुरुवात होते इथून. क्वेश्चन सेकंड 12 मार्काचा प्रॉब्लेम आहे. फ्रॉम द फॉलोइंग ट्रायल बॅलन्स ऑफ मिस्टर स्वामी एंड चव्हाण यू आर required to prepare trading and profit and loss account for the year ended 31st March 2021 and the balance sheet on a date after taking into account to necessary adjustment. बॅलन्स शीट दिलेली आहे, स्क्रीनशॉट पाहिजे तर तुम्ही काढून घ्या. आणि नंतर ॲडजस्टमेंट पण दिलेले आहेत. 6 ॲडजस्टमेंट आहेत या ठिकाणी. डिप्रिशिएट प्लॅन अँड मशिनरी बाय 5% अँड पेटंट्स 50%. सेकंड आहे, प्रोव्हाइड फॉर बॅड अँड डाऊटफुल डेब्ट्स बाय 5%. तिसरे आहे, प्रिपेड इन्शुरन्स ₹750.
आउटस्टँडिंग एक्सपेन्स सॅलरीज 2500, वेजेस 1000, प्रिंटिंग अँड स्टेशनरी 500. फिफ्थ आहे स्टॉक ऑन 31 मार्च 2021 1,30,000. आणि सिक्स आहे मिस्टर स्वामी अँड वन हॅव टेकन गुड्स वर्थ ₹2,000 and 3,000 रिस्पेक्टिवली फॉर देअर पर्सनल युजेस. त्यानंतर थर्ड क्वेश्चन आहे 12 मार्क्ससाठीचा क्वेश्चन आहे परत. फ्रॉम द फॉलोइंग बॅलन्स शीट अँड रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट ऑफ न्यू इंग्लिश स्कूल नांदगाव, prepare income and expense account for the year ending 31st March 2021 and balance sheet on the date. बॅलन्स शीट दिलेली आहे. याचा स्क्रीनशॉट काढून घेतला तर आपल्याला सोडवण्यासाठी त्याचा फायदा होईल. त्यानंतर ॲडिशनल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. पहिले आहे आउटस्टँडिंग सॅलरी 9,000 आहे. आउटस्टँडिंग ट्युशन फी आहे 15,000. डिप्रिशिएट लायब्ररी बुक्स आहेत 9,000 अँड फर्निचर आहे 10,000. क्वेश्चन 4 आहे 10 मार्क्ससाठी. बॅलन्स शीट ऑफ अंकुश अँड लक्ष्मण ऑन 31st March 2018 is set out below. They share profit and loss in the ratio 2:1. बॅलन्स शीट्स दिलेले आहे आणि खाली इन्फॉर्मेशन देखील आहे त्याची 6 इन्फॉर्मेशन आहेत. They agreed to admit Nilesh as partner into the firm of the following terms. Nilesh to bring 12,000 capital, 9,000 goodwill, which is to retain in the business. He will enter 1/4 share of profit of the firm. 50% of general reserve is to be remain as reserve of doubtful debts. Furniture is to be depreciated by 5%. Stock is to be revolved at 13,000. Creditors of 1,000 are not likely to claim and should be written off. Rent on 400 do not receive has not been recorded in the book. आणि आपल्याला प्रिपेअर करायला सांगितले प्रॉफिट अँड लॉस ॲडजस्टमेंट अकाउंट, पार्टनर कॅपिटल अकाउंट अँड बॅलन्स शीट ऑफ द फर्म आफ्टर ॲडमिशन ऑफ निलेश. या क्वेश्चनला और बॅलन्स शीट राजेश, योगेश अँड गणेश यांचं दिलेलं आहे. हु इज शेअरिंग प्रॉफिट अँड लॉसेस 3:2, 2:1 रिस्पेक्टिवली. बॅलन्स शीट दिलेला आहे त्यांचा आणि त्या आधारे काही इन्फॉर्मेशन आहे. जसे मिस्टर गणेश रिटायर होतं ह्या फर्ममधून, तर स्टॉक अँड प्लांट अँड मशिनरी टू बी ॲप्रिशिएट बाय 5% अँड 10%. प्रोविजन फॉर डाउटफुल डेब्ट्स टू बी क्रेडिटेड ॲट 5% ऑन डेब्टर्स. द प्रोविजन ऑफ ₹300 टू बी मेड इन रिस्पेक्ट ऑफ आउटस्टँडिंग रेंट. Goodwill of the firm is valued at 9,000 and remaining partner decided to goodwill should be written back. Prepare profit and loss adjustment account, partner capital account and balance sheet राजेश आणि योगेश हे आपल्याला प्रिपेअर करायचं आहे. अशा प्रकारे ही होती अकाउंट विषयाची 12वीची 50 मार्काची प्रश्नपत्रिका. याही प्रश्नपत्रिकेचा आपण सर्वांसाठी उपयोग करायचा आहे. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर राहिलेल्या विषयांच्या संदर्भातल्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.